आज पप्पू शिरा करतोय. तुला एक प्रश्न विचारू. वरून चांगलं दिसेल, खालून कर पेल. मी देऊ सारखं करून. तुला कोण आहे ना बघणारे बाळा त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल. तू त्याच्यामध्ये बघू नको. गुगल मध्ये लगेच माहिती पडेल. आता आम्ही आमच्या व्हिडिओसाठी थंबनेल काढतो. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी रामफलचा शिरा बनवते. आणि तुम्हाला आधी पहिले मी रामफल दाखवते. हे रामफल आहे. आता हे आहेत ना 3 आणले आहेत. याच्यामध्ये एक पिकलाय आणि 2 कच्चे आहेत. हे कच्चे आणले ना आपण तर तांदळामध्ये गव्हामध्ये असे ठेवायचे डब्यामध्ये झाकून, मग ते आपोआप पिकतात. पण बघत राहायचं रोज पिकले का नाही पिकले ते. असे याच्यामध्ये आहे ना एक पिकलाय. आता मी एकाच आहे ना मी शिरा बनवते. मी तुम्हाला शिरा बनवून दाखवते रामफलचा. आणि हे पिकले ना की याचे मी तुम्हाला दुसरे डिश बनवून दाखवेन. आता पहिला आहे ना हे रामफलचा गर काढून घ्यायचा, आतला बिया काढून, आणि रवा भाजून घ्यायचा आहे. आता पहिलं सामान दाखवते. हा रवा घेतलाय, 1 ग्लास दूध घेतलाय, 1 वाटी घी आहे, 1 वाटी साखर आहे, हे वेलची पावडर आहे. हा थोडासा चुटकीवर आहे ना कलर घेतलाय मी, म्हणजे शिरा कलरफुल बनवणार आहे. आणि त्यासाठी हे ड्रायफ्रूट आहे सगळे घेतलेले. आणि हे पाणी घेतलंय. आता मी तुम्हाला पहिला आहे ना रवा भाजून दाखवते आणि ह्याचा गर काढून दाखवते. गॅस पेटवते आणि रवा भाजून घेते. मी रवा भाजून घेते आणि पप्पू तुम्हाला हे रामफल आहे ना सोलून त्याचं आतला गर काढून दाखवतोय. 2 चमचे घी टाकते रवा भाजायला. काप साल काढायची वरची. हा सोलून घे पूर्ण असं भाग कर आणि चमच्याने काढ. म्हणजे कसं पटकन होईल ना. याच्यामध्ये गर काढ आतला चमच्याने. बिया नंतर काढायचे आहेत. रवा भाजताना गॅस थोडा फुल करायचा, कधी कमी करायचा, मीडियम करायचा, असं करून करून रवा भाजून घ्यायचा. आपण एकदम फुल गॅस केला ना रवा भाजताना तर रवा करपतो. आणि मीडियम केला की कढई कशी थंड पण होते. त्याच्यासाठी आपण काय करायचं, आपला हात आहे ना शेगडीकडेच असायला पाहिजे. एक हात शेगडीकडे, एक हात असं ढवळायला पाहिजे. कमी जास्त करत गॅस रवा भाजून घ्यायचा, पटकन होतो. आता चमच्याने सर्व काढून घे. त्या हाताने बिया काढायच्या आहेत. हा पूर्ण काढून घे त्यातलं. हा सर्व काढून घे आणि त्याच्यातली नंतर हाताने बिया काढायची. चमच्याने बी नाही येणार त्याची. बस आता याची बिया काढ आणि दाखव. सीताफळ पेक्षा याच्यामध्ये बिया कमी असतात. सीताफळ मध्ये खूप बिया असतात. हा काढ. काढ सगळे त्याच्यामुळे सालीमध्ये ठेव बिया काढून. रवा पहिला भाजून ठेवला ना मग असं बनवायला उशीर नाही होत. घी मध्ये थोडा रवा आहे ना 1 किलो आणून असा भाजून ठेवला ना डब्यामध्ये भरून, हे आपण पटकन कधी पण शिरा करू शकता. सीताफळ एवढा गोड नसतो, एवढा हे रामफल गोड असतो. ते बिया आहेत ना चुपून टाकायचे, तोंडात घ्यायचे नाही. लास्टला का चुपून टाक. मग माझा रवा भाजून होईपर्यंत तू ते करणार ना, मग उशीर नाही होणार. बीज बसली आहे तिकडे. दोन वाटी रवा घेतला ना तर 4 वाटी पाणी घ्यायचं. आपण दूध घेतला तरी पण चालेल. आता मी तुम्हाला कमी याच्यामध्ये करून दाखवते. मी 1 वाटी दूध घेणार आहे तर 3 वाटी पाणी घेणार आहे. तुम्ही 4 वाट्या दूध घेतला तरी पण चालेल. रव्याला तर मस्त वास आलाय, एकदम खुशबू चांगली आली आणि भाजलाय आता चांगला.
रवा चांगला भाजला ना मग शिरा कसा माहितीये का, असा फलफलीत होतो भातासारखा. भात कसा एकदम मोकळा मोकळा होतो तसा शिरा मोकळा होतो. तर रवा थोडा कच्चा राहिला ना तर शिरा चिकट होतो. मी ते पहिला सोलून त्याचं बिया वगैरे काढून ठेवले असते, पण तुम्हाला दाखवायला पाहिजे ना, म्हणून पप्पूला म्हटलं मी रवा भाजते तोपर्यंत तू ते साल काढून त्याच्यातल्या बिया काढून घे. नाहीतर रामफलाचा शिरा म्हटल्यावर तुम्ही बोला रामफल त्याच्यामध्ये कसं टाकायचं हा प्रश्न पडतो. म्हणून म्हटलं आपण सोलून पण दाखवायचं, बिया काढून पण दाखवायचे. रवा तर मस्त भाजलाय. आता गॅस बंद करते. गॅस बंद करून आहे ना थोडंसं 2 मिनिटं चांगलं ढवळतच राहायचं, कारण कढई तापलेली असते त्याच्यामुळे रवा खाली करपेल. गॅस पेटवते. ते वाटी आहे ना, ती वाटी आहे ना, रवा घेतलाय ना 2 वाट्या. आता 4 वाट्या पाणी घ्यायचंय, म्हणजे 1 वाटी दूध आणि 3 वाट्या पाणी. 3 वाटी पाणी. हा मग 1 वाटी दूध घेणार आहे ना मी. आज पप्पू शिरा करतोय आणि 1 वाटी दूध. हा उकळी यायला पाहिजे. आधी ह्याच्यातल्या आधी 4 चमचे घी टाक. बाकीचं नंतर टाकायचं. बस उकळी आली ना, उकळी यायला पाहिजे. आता तुला माहितीये मी त्याच्यामध्ये पहिलं काय टाकणार आहे. मी कितीतरी शिरा बनवले तेव्हा तूच बघितलंयस ना कसं बनवलंय ते. रवा टाकणार. बरोबर. त्याच्यानंतर घी टाकणार, मग ड्रायफ्रुट्स, मग ते वेलची पावडर आणि लास्टला साखर टाकणार आणि मग लास्टला सर्व झाल्यावर साखर कलर टाकणार. मी आज कलर टाकणार आहे शिऱ्यामध्ये, कारण ते रामफलचा कलर ऑरेंज कलर असतो ना. सर्व झाल्यावर मग लास्टला साखर टाकणार ढवळताना. मग त्याच्यानंतर ते रामफल टाकणार. रवा टाकल्यावर रामफल टाकायचा. रवा टाकलं रामफल टाकायचं लगेच. तुला एक प्रश्न विचारू, उत्तर देशील. तू रामफल एकदा खाल्लेला आहे गेल्या वर्षी, मी आणला होता ना बाजारातून. तर ते मी तुला एक प्रश्न विचार, रामाचं रामफल. त्यांना विचार. नाही तुला विचारते, तुला पहिले येतं काय बघ. रामाचं रामफल, सीतेचा सीताफळ आणि लक्ष्मणाचा कोणता फल. लक्ष्मण फल तर नाहीच आहे कोणता. लक्ष्मण फल नाही, पण लक्ष्मणाचा फल असतो ना, असेल ना कुठला कुठेतरी. मी नाही सांगणार. मला पण माहिती, कमेंट मध्ये सांगा तुम्हाला माहिती असेल. रामचा रामफळ, सीताचा सीताफळ, तर लक्ष्मणाचा कोणता फळ. मला नाही माहिती लक्ष्मणाचा कोणता फळ. तुला माहिती आहे. मला माहिती आहे, मी थोडी सांगणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांग. आणि तोपर्यंत तुम्हाला माहिती असेल ना तर पप्पूला कमेंट मध्ये सांगा. आधी गप्पू डवळ ते खाली ठेवायच्यावर ठेवता, ते ताटली याच्यावर ठेव. लक्ष्मण फल आहे ना. लक्ष्मणाचं फळ आहे ना, पण नाव लक्ष्मण फल नाही. लक्ष्मण फल नाही नाव. लक्ष्मणाचा कोणता फल तर वेगळा असेल. रामफळ माहिती होतं, सीताफळ माहिती. कस्टर्ड बोलतात. सीताफळ तर रोजच असतात ना सीझनला. ते रामफळ तुला आताच भेटणार. उकळी येऊ दे जरा, उकळी चांगली आली आहे. आता मी काय करते माहिती आहे, पहिला कलर टाकते. थोडासाच घेतलाय कलर, जास्त नाही घेतलाय. मस्त कलर आहे. आता मी गॅस बारीक करते, कारण पप्पू ढवळतोय सर्व. आणि मी रवा टाकते हळूहळू. ढवळ, भात ढवळतात तसं ढवळ. भात कसं ढवळतात का. हातावर उठतो. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. ढवळ. आता रामफळ टाकते.
शिरा बनवताना खूप घाई करायला लागते. ढवळ पकड. आता याच्यामध्ये घी टाकते, ते सर्व टाकून घेते आणि मग मी ढवळते. ढवळतोय तर ढवळू द्या, जरा शिकायला पण पाहिजे ना. आपण पण असं मुलांना घ्यायचं, आपल्याला येतं म्हणून आपणच नाही करायचं. मुलांना कधी येणार. वेलची पावडर टाकली. आता मी ढवळते. गॅस एकदम मी कमीच ठेवलाय. पायनॅपल शिरा पण बनवलेला आहे अगोदर. पायनॅपल शिरा बनवलाय. पेरूचा उपमा बनवलाय. शिऱ्यामध्ये पायनॅपल शिरा बनवलाय, झटपट शिरा बनवलाय, मँगोचा शिरा, सत्यनारायणचा शिरा बनवलाय. आता थोडी आहे ना याला पप्पू झाकण मार, वाफ लावायला दे आणि नंतर आपल्याला साखर टाकायची. किती मिनिटं? लगेच 2 मिनिटं. गॅस बारीकच आहे. 2 मिनिटं ना. थोडं फुल झाकण. एकदम मस्त मुरलाय बघ चांगला. आता त्याच्यामध्ये साखर टाकून आहे ना चांगलं ढवळायचं. आपल्याला गोड जास्त पाहिजे असेल ना तर थोडी अजून साखर टाकायची. गॅस एकदम मीडियम ठेवलाय. ढवळ. खाली सांडायचं नाही. जवळ ये, तू जवळ ये. ढवळ चांगला. कुठे गेला पिकनिकला तर बोलणार ना मला शिरा येतो मी करतो. कुठे पाहुणा गेला तर बोल नाश्ता करायला काय, तर तू बोलू शकतो ना मला शिरा येतो मी बनवू का. साधं ढवळायला पण येत नाही. शिकणार ना, शिकल्यावर येणार. शिकणार. तू ढवळते तेव्हा इझी वाटत होतं. ढवळ ना तू पण ढवळ, तुला पण इझी वाटेल. करायला पाहिजे, केलं तर होतं. चिकट झालं. गॅस कमी आहे ना. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. काही ते नवीन आचार्य आलाय ना. वरून चांगलं दिसेल, खालून कर पेल, सगळं मिक्स करायचं आहे. खालून ना. हा साखर लागायला पाहिजे ना. अजून हे झाल्यावर परत झाकून ठेवायचं ना. परत 2 मिनिटं परत झाकण मारायचं आहे. अजून मोठी कढाई पाहिजे होती काय, काय नको. नाही बरोबर आहे. ते तिथून ढवळ. हो निघेव सारखं करून. माझ्यानंतर तुलाच करायचं. माझे हात दुखायला लागले दुखायला हात. बघा जरासं ढवळायला हात दुखायला लागला. आणि आपण कसं करतो एवढं सगळं. थोडा चिकट झालाय शिरा, कारण कशाला ते रामफल आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून तो ढवळताना पण जाड वाटतं. आणि एकदम झालाय पण छान. आणि वास पण एकदम सुगंध सुटलाय रामफलचा एकदम सुगंध. आता मी झाकण मारते. 2 मिनिटं झाकण मार पप्या. आणि नंतर खाऊन पण दाखव कसं झालंय ते, त्यांना खायला पण दे सर्वांना. टेस्टी करून बघूया कसं झालं. झाकण मार. 2 मिनिटं झाकण मारायचं असं, म्हणजे ती साखर चांगली लागते शिऱ्याला. एवढ्यात माझं झालं असतं शिरा पटकन करून. झाली 2 मिनिटं. एकदम मस्त झालाय, छान झालाय. गॅस बंद केला. हा बंद केला. एकदम शिरा मस्त झालाय. आता पप्पूला मी खायला देते. त्या वाटीमध्ये हे कर ना. काय? त्या छोट्या वाटीमध्ये, घीच्या वाटीमध्ये. काय करू? घीच्या वाटीमध्ये. आणि असं टाक. घीच्या वाटीमध्ये घे आणि त्याला असं. अच्छा अच्छा. हे काढ. तसं तुला पाहिजे. ते आपण गणपतीला मोद काढतो ना नैवेद्याला, तसं त्याला सवय झाली आहे. तो तसा मोद काढून मागतोय. तू शिरा बनवलाय, कसा झालाय तू सांग. खाऊन दाखव कसा झालाय सांग. गोड झालाय काय, अजून थोडी साखर पाहिजे काय, असं कसं झालाय. तू केलाय ना म्हणून विचारते. ते रामफल गोड होतं ना, तरी पण मी 1 वाटी साखर घेतली. तुला कोण आहे ना,
बघणारे बाळा त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल, कारण माझ्याच पाणी सुटतं इथे तोंडाला. खाऊन बघ. शिरा नॉर्मल असतो ना, त्याच्यापेक्षा खूप चांगला झालाय. ते रामफलचं म्हणजे कधी पण मग सीताफळ खाल्ल्यावर थोडासा चावायला मध्ये असतो काहीतरी, तर म्हणजे पूर्ण टेस्ट आली त्याच्यात रामफळाची. म्हणजे कधी पण शिरा बनवला तर त्यात तुम्ही पायनॅपल टाका किंवा असं रामफळ टाका किंवा कोणतं दुसरा फळ टाका, त्या फळाची टेस्ट त्या शिऱ्यामध्ये येते. तो शिरा अजून चांगला वाटतो. रोज रोज शिरा तर बनतोच ना लोकांचे, म्हणजे सर्वांच्या घरी, तर त्यामध्ये असं बनवलं की खूप चांगलं वाटतं ते खायला. शिराची टेस्ट पण वेगळी आणि त्याच्यात ते जे फळ टाकलं ते पण माहिती पडते. असं माहितीच पडते की याच्यात काहीतरी रामफळ नाही तर सीताफळ काहीतरी, म्हणजे काहीतरी वेगळं काहीतरी आहे असं वाटतंय ना. आता हा मला न दाखवता दिला असता ना तर मी बोललो असतो याच्यात काहीतरी सीताफळ आहे वाटतं. तू सीताफळच बोलला असता, कारण सीताफळ रामफळ ऑलमोस्ट सेम टेस्ट आहे. पण शिऱ्यामध्ये आणि रामफळ शिऱ्यामध्ये फरक आहे की नाही थोडासा? थोडा नाही, खूप चांगला एकदम, म्हणजे एकदम चव आहे ना वेगळीच लागते. आपण मँगोचा शिरा कसा, साखर पण एकदम व्यवस्थित आहे आणि शिरा पण व्यवस्थित झाला. याच्यापेक्षा जास्त साखर घेतली असेल तर जास्त गोड झाला असतं. जास्त गोड झाला असता. तरी पण म्हणजे सारखंच सामान घेतलंय एकदम व्यवस्थित. बरं झालं, खा तू. एकदम मस्त झालाय. आपण मम्मी लोक कधी असं पटकन खात नाही ना पहिलं, आणि मुलांना खायला देतो. तसं म्हणजे मला आदत नाही ना पहिलं खायची. करायचं आणि साईडला बसायचं. मुलं आली, सगळी माणसं आली घरामध्ये की खायचं सर्वांनी मिळून. मुलांनी खाल्लं की बरं वाटतं. खूप चांगलं झालंय. आणि थोडासाच कलर टाकलाय मी, एवढा कलर पण वाटत नाही ना. ते थोडं कलरने ते दिसायला अजून चांगलं झालं. ते थोडा रेडनेस आली त्याला. हा, त्यांना पण दे. आता त्यांना सांग काय रामफळचं एकदम मस्त डिश आली त्याच्यात. आम्ही काय सांगितलं माहितीये ना? काय प्रश्न विचारलाय? रामाचा रामफळ, सीताचा सीताफळ. 5 मिनिटात सांगू शकतो तुझ्या कोणता. तू त्याच्यामध्ये बघू नको, गुगल मध्ये लगेच माहिती पडेल. रामाचा राम असं उत्तर नाही माहिती मला. नाही, बघा तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, मग मी सांगतो त्याचं उत्तर काय आहे. काहीतरी एक आपलं करमणूक होते आपली, आहे ना. काही नाही काहीतरी बोलत राहायचं, आपलं टाइमपास करामध्ये. मुलांमध्ये पण आपला टाइम जातो. आपण पटकन बनवला आणि साईडला बसला, टीव्ही बघत बसला की ते मुलांना काय माहिती पडणार मम्मी काय केलं, मम्मी कशी करते, मम्मी दमते काय. आता समोर समोर बघतोय ना तर त्याला समजतंय की मम्मी किती काम करते. एवढं इझी नाही रेसिपी बनवायला. रेसिपी आहे, जेवण पण आपण साधं जेवण बनवला तरी आपल्याला किती टाइम लागतो. पण मुलं कधी कधी अशी मुलं असतात ना तर बोलतात काय मम्मी हे नाही बनवलं ते नाही बनवलं, पण ते आपल्यालाच माहिती असतं की आपल्याला किती टाइम लागतो ते बनवायला. म्हणून आपण मुलांना घ्यायचं जवळ, मुलांना सांगायचं बाबू मला हे भाजी कापून दे, मला हे करून दे, ते करून दे, कांदा कापून दे, असं. मग त्यांना पण सवय लागते घरातली. आणि आपल्यामध्ये पण आपले संस्कार पण त्यांना समजतात की आपले आई वडील काय करतात, तसं करायचं. आणि असे नवीन नवीन रेसिपी जे माझ्या मनात येतील ना, जे मला येतात ते मी माझ्या मनामधून काय असं येतं ना ते मी बनवते. ते असंच मी रामफळ आणलो, पप्पू म्हणाला की मम्मी ह्याचं काहीतरी रेसिपी बनव. म्हटलं मँगोचा कसा शिरा बनवला, तसं म्हटलं मी आता शिरा बनवते. मँगोचा शिरा बनवलाय, मँगोची पुरी बनवली आहे, मँगोची खूप आहे, मँगोची बासुंदी बनवली आहे. तसं मी म्हटलं मी त्याला असंच खायला देत होती रामफळ. तो म्हणाला मम्मी नको, तू काहीतरी रेसिपी बनव. म्हटलं मी शिरा बनवते. म्हणजे नको, शिरा कसा तरीच लागेल. म्हणजे नाही बनवते मी. म्हणजे तू पण बनवायला ये. आणि असे माझे चांगले चांगले रेसिपी बघायला आहे ना, तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. मग मी असे तुम्हाला चांगले चांगले रेसिपी बनवेन ना, ते तुम्हाला लगेच येतील तुमच्या मोबाईलवर. तुम्हाला कोणत्याही युट्यूबरला हेल्प करायची असेल तर तुम्ही त्याला लाईक करा. म्हणजे लाईक केल्याने काय होतं, ज्या व्हिडिओला जास्त लाईक्स असतात ना तर ते युट्यूब त्या व्हिडिओला अजून पुढे प्रमोट करतो. हा एक रिझन आहे. लाईक म्हणून सर्व युट्यूबर्स बोलत असतील की तुम्हाला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कारण लाईक केल्याने तो व्हिडिओ अजून प्रमोट होतो पुढे. म्हणजे त्या युट्यूबला समजतं की हा व्हिडिओ चांगला आहे म्हणून याला अजून पुढे लोकांना दाखवलं पाहिजे. म्हणून व्हिडिओला लाईक करा. पप्पूच्या रेसिपीला लाईक करा, मला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. संपलं. अजून आहे ते आता संपवायचंच आहे. बस आता आम्ही आमच्या व्हिडिओसाठी थंबनेल काढतो.
हे रामफल दाखवते. शिरा येत नाही फोटो. शिऱ्याचा फोटो येत नाही बघ. शिराचा पकड असं असं क्रॉस पकड. माझी रामफल चांगली येत आहेत. एकदम मस्त छान झालंय. दिसायला जेवढं सुंदर आहे ना तेवढं खायला पण छान आहे. बस अशी तुम्ही रामफल आणा आणि शिरा बनवा आणि मला पण फोटो काढून पाठवा मस्तपैकी.